चैप्टर फोर पेयर ऑफ स्ट्रेट लाइन लेक्चर फोर जनरल सेकेंडरी सेकंड डिग्री इक्वेशन इन एक्स एंड वाई. नाउ इन दिस द जनरल सेकंड डिग्री इक्वेशन इन एक्स वाई इक्वेशन ऑफ दिस फॉर्म लाइक दिस ए एक्स स्क्वायर प्लस टू एच एक्स वाई प्लस बी वाई स्क्वायर प्लस टू जी एक्स प्लस टू एफ वाई प्लस सी इक्वल टू जीरो. हियर ए टू एच बी 2g, 2f and c are constant, where at least one of a, b, h is not zero is called general second degree equation in x and y. Now the theorem is arises in this general second degree equation in x and y. Now the theorem is that the combined equation of two lines is a general second degree equation in x and y. Let us consider the first line is u equal to and second line v equal to. Equation u equal to 0 and v equal to 0 represent the line, therefore its combined equation is u into v equal to 0. Then simply putting here the value of first line and equation of first line and second line, simplify these two bracket, we get like this. See here, next we can assume the a1 a2 is equal to a. Now so a1 a2 equal to a, and this xy and this xy collect the term, and a1 b2 b1 a2 equal to 2h. Similarly, the term of x is collected, a1 c2 c1 a2. Here this we can use here 2g, and y term is also collect and is assumes 2f, and last the coefficient of y square b1 b2 equal to b and c1 c2 equal to c. The equation becomes like this. Now writing a1 a2 equal to like this, and these parameters is also like this, then we get the ax square plus 2hxy plus by square plus 2gx plus 2fy plus c equal to 0. This is the general second degree equation in x and y, which is the converse of above theorems is not true. Every general second degree equation in x and y need not represent a pair of line. हे बघा, हे सेकंड डिग्री इक्वेशन इन एक्स अँड वाय असेल तर ते काही वेळेस पेअर ऑफ लाईन रिप्रेझेंट करतं आणि काही वेळेस पेअर ऑफ लाईन रिप्रेझेंट करत नाही. तर ते कसं आहे, तर इथं एक उदाहरण दिलेलं आहे आपलं, बघा एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इक्वल टू 25. दिस इक्वेशन इज अ सेकंड डिग्री इक्वेशन इन एक्स अँड वाय, बट इट डज नॉट रिप्रेझेंट अ पेअर ऑफ लाईन, इट रिप्रेझेंट सर्कल. Then the equation second is like this, x square plus y square minus 4x plus 6y plus 13 equal to 0 is also the general second degree equation which does not represent a pair of lines. How to identify that whether the given equation represent a pair of line or not? The necessary conditions for the general second degree equation ax square plus 2hxy plus by square plus 2gx plus 2fy plus c equal to 0 to represent a pair of lines are, म्हणजे हे ज्या वेळेस हे सेकंड डिग्री इक्वेशन हे पेअर ऑफ लाईन रिप्रेझेंट करेल तर त्याची नेसेसरी कंडिशन काय आहे ते आपण खाली बघणार आहोत. तर पहिली कंडिशन आहे a plus a b c plus 2f g h minus a f square minus b g square minus c h square equal to 0. म्हणजे ह्या इक्वेशनशी कम्पेअर करायचं दिलेलं इक्वेशन आणि यांच्यामध्ये व्हॅल्यू टाकायच्या, आणि ते जर झिरो येत असेल देअरफोर द गिव्हन सेकंड डिग्री इक्वेशन इन एक्स अँड वाय रिप्रेझेंट पेअर ऑफ लाईन्स. सेकंड कंडिशन ए स्क्वेअर मायनस ए बी ग्रेटर दॅन इक्वल टू 0. जर ही कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तर हे इक्वेशन पेअर ऑफ लाईन रिप्रेझेंट करतं. थर्ड, नाव द रिमार्क इज इफ द इक्वेशन of second degree in x and y represent a pair of line, then
the lines are parallel to the lines represented by here ax square plus 2hxy plus by square equal to 0 yala parallel astil. Second, the acute angle between them is given by tan theta equal to like this. आता बघा गेल्या पीरियडमध्ये आपण होमोजिनियस इक्वेशन ऑफ सेकंड डिग्री इन एक्स अँड वाय हे रिप्रेझेंट करत असेल पेअर ऑफ लाईन, तर त्याचा अकूट अँगल टॅन थीटा इक्वल टू ह्या फॉर्म्युलाने काढतो. सिमिलरली सेकंड डिग्री इक्वेशन इन एक्स अँड वाय और जनरल सेकंडरी इक्वेशन इन एक्स अँड वाय इज रिप्रेझेंट अ पेअर ऑफ लाईन, देन वी हॅव टू फाइंड द अकूट अँगल बिटवीन द लाईन्स इन दिस फॉर्म्युला. नाव द थर्ड remark is condition for lines to the perpendicular to each other is a plus b equal to 0. He third remark madhe jar te perpendicular astil line tar tyancha madhe hi condition satisfy hote. Fourth remark, condition for lines to parallel to each other is a square minus ab equal to 0. And fifth condition for lines to intersect each other, a square minus ab greater than 0 and the coordinates of their points of intersections are like this. Intersection jar he intersect zalele astil line hya general secondary equation cha tar aplyala tyanche intersecting point hya formula ne kadta yetin. Now the next point, six remarks, the expression like this is the expansion of the determinant. Manje ha जो जनरल सेकंडरी इक्वेशन असतं त्याचं जे एक्सपान्शन लिहितो आपण आणि ते जर झिरो येत असेल तर आपल्याला दिलेलं सेकंड डिग्री इक्वेशन जनरल सेकंडरी इक्वेशन रिप्रेझेंट अ पेअर ऑफ लाईन. म्हणजे हे एक्सपान्शन कोणाचं आहे की ह्या डिटर्मिनंटचं आहे. ह्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू जर झिरो आली तर म्हणायचं की दिलेलं सेकंड जनरल सेकंडरी इक्वेशन रिप्रेझेंट पेअर ऑफ लाईन. Now the seven remarks, the joint equation of bisector of angle between the lines represented by like this, then we have to find the coefficient of x square plus coefficient of y square equal to 0, hence bisectors are perpendicular to each other. Next, we have to take the problems related to general secondary equation in x and y like this. To show that this equation represent a pair of line, find the acute angle between them, also find the point of intersection. तर इथं हे अगोदर शो करायचं आपल्याला की हे जनरल सेकंडरी इक्वेशन हे पेअर ऑफ लाईन रिप्रेझेंट करते किंवा नाही ते शो करायचं. मग अगोदर इक्वेशन लिहित असताना बघा इथं हा एवढा पार्ट हा एल एच एसचा ठेवला आहे आणि हा पार्ट जो आहे हा एवढा पार्ट याचं एक्सपान्शन जर घेतलं आपण तर ते काय येणार आहे एक्स मायनस फाईव्ह एक्स मायनस वाय. म्हणजे ह्या होमोजिनियस इक्वेशनचे सेपरेट इक्वेशन लिहिलेले आहेत. त्यानंतर ते इक्वेशनमध्ये टाकायचे आणि सिम्प्लिफाय करायचं. सिम्प्लिफाय केल्यानंतर तुम्हाला पुढे केची व्हॅल्यू भेटेल. म्हणजे केची व्हॅल्यू फाईंड करावं लागेल तुम्हाला. मग यू ऑब्झर्व दॅट सी इक्वल टू 9 अँड के इक्वल टू 1 सॅटिस्फाय ऑल दीज इक्वेशन्स, देन therefore the given general equation can be factorized like this. आता हे general equation जे दिलेलं आहे second degreeचं तर त्याचे factor ह्या पद्धतीने आपल्याला पाडता येतील आणि हेच factor म्हणजेच the given equation represent a pair of intersecting line, then the acute angle between them is given by tan theta equal to ह्या acute angle ह्या पद्धतीने find करायचा. म्हणजे त्या general secondary equationच्या इक्वेशन कम्पेअर करायचं आणि त्याच्यातली एच आणि ए बी आणि ए प्लस ए आणि बी यांच्या व्हॅल्यू काढायच्या आणि त्या पुट करायच्या. म्हणजे टॅन थीटा इक्वल टू 2/3 काढता येईल आपल्याला. म्हणून टॅन थीटा इक्वल टू टॅन इनवर्स 2/3 भेटेल. देअर पॉईंट ऑफ इंटरसेक्शन इज गिवन बाय. आता त्याचे पॉईंट ऑफ इंटरसेक्शन काढायचे असतील तर आपण रिमार्कमध्ये लिहिलेले आहेत सहा नंबरचा रिमार्क, तर त्या रिमार्कचा वापर करून आपल्याला पाच नंबरचा रिमार्क लिहिला आहे. तर इथं ह्या व्हॅल्यू टाकायच्या आणि त्या व्हॅल्यू टाकल्यानंतर जे सिम्प्लिफाय होईल दिस इज द पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. नाव द नेक्स्ट प्रॉब्लेम इज दॅट फाइंड पी अँड क्यू इफ द इक्वेशन 2x² + 4xy - py² + 4x + qy + 1 इक्वल टू 0 रिप्रेझेंट अ पेअर ऑफ परपेंडिक्युलर लाईन. आता हे इक्वेशन सेकंड डिग्री
इन एक्स एंड वाई असेल लाईनचं इक्वेशन, तर हे इथं आपल्याला म्हटलेलं आहे त्यांनी की ते परपेंडिक्युलर लाईन रिप्रेझेंट करतं. तर परपेंडिक्युलर लाईन रिप्रेझेंट करत असेल तर त्यांच्यामध्ये जे दिलेले आहेत पी आणि क्यू यांच्या व्हॅल्यू काढायच्या आहेत. मग पहिल्यांदा आपल्याला पहिल्यांदा आपल्याला कम्पेअर करावं लागेल दिलेलं इक्वेशन इन अ जनरल इक्वेशनशी. ते कम्पेअर केल्यानंतर ह्या व्हॅल्यू काढायच्या ए बी पी सी एफ जी एच यांच्या व्हॅल्यू काढायच्या. त्यानंतर ॲज लाईन्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर, आता परपेंडिक्युलर लाईन जर रिप्रेझेंट करत असतील तर त्यांची कंडिशन आपण लिहिली आहे की ए प्लस बी इक्वल टू झिरो, म्हणजे कोएफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस कोएफिशियंट ऑफ वाय स्क्वेअर इक्वल टू झिरो. तर आपल्याला दोघांच्या व्हॅल्यू जर टाकल्या ए आणि बीच्या तर आपल्याला पीची किंमत निघते. त्याच पद्धतीने आपल्याला क्यूची किंमत काढायची असेल तर ॲज अ गिव्हन इक्वेशन रिप्रेझेंट अ पेअर ऑफ लाईन इट मस्ट सॅटिस्फाय द नेसेसरी कंडिशन, म्हणजे नेसेसरी कंडिशन हे सॅटिस्फाय करतं. तर ह्या नेसेसरी कंडिशन बरोबर झिरो आहे म्हणून इथं व्हॅल्यू टाकायच्या, किंवा ह्या हे एक्सपान्शन जे दिलेलं आहे ते डिटर्मिनंटचं दिलेलं आहे तर डिटर्मिनंटमध्ये व्हॅल्यू टाकूनसुद्धा आपल्याला डिटर्मिनंटचं एक्सपान्शन करून क्यूची व्हॅल्यू काढता येते, किंवा याच्यामध्ये व्हॅल्यू टाकायच्या आणि याला सिम्प्लिफाय करायचं. सिम्प्लिफाय केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ह्या क्यूच्या व्हॅल्यू निघतील. आता इथं पीची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, ती इक्वेशन फर्स्टमध्ये पुट करायची. पुट केल्यानंतर क्यूची व्हॅल्यू आपल्याला निघेल.